आज मी माझे पाईपलाईन कंप्लीट करणार आहे. तर माझं जूनपासून चालू होती काम, आज कंप्लीट होणार आहे. दाखवतो आहे अशा प्रकारे केलं होतं. जूनमध्ये पाऊस असल्या कारणाने जरा स्लोमध्ये काम झालं. चल दिया दिल तेरे पीछे पीछे देखता मैं रह गया. मी इथून चढून जाऊ शकत नाही, दगड आहेत वर. तेरे मेरे दिल में आज कहा सा रह गया. मैं जो कभी कह ना सका आज कहता हूँ पहली दफा. हे टाकीचं पाणी आहे आणि हे तुमचं प्यायचं पाणी आहे, नळाचं वगैरे. पहली नजर से ही यारा अशा प्रकारे लाईन दिलेली प्यायचं पाणी. पहली नजर से ही यारा ये इश्क की है साजिशें लो आ मिले हम दोबारा. हे पाहायचं पहली नजर से ही यारा पहली नजर से ही यारा. टाकी बसवली पाणी येतं टाकीचं आणि ते सकाळी येणार आहे. आणि इकडे बाथरूममध्ये पाणी येतं टाकीचं. मस्त छान पाणी येतं.